तर आता बऱ्यापैकी रापण त्यांनी ओढून झाली आहे, पण बरीचशी अजून बाकी आहे. जवळपास अर्धा तास तरी जाईल अजून. तोपर्यंत आपण पुढे जाऊन येऊया. पुढे पण रापण ओढतायत, ती बघून येऊया. आतापर्यंत त्यांनी एवढं ओढलेलं आहे. हे ते दुसरं टोक आहे. मगाशी त्या साईडला होतं ते एक टोक होतं, हे दुसरं टोक आहे. दोन्ही साईडने ते ओढत आहेत रापण. आता तुम्हाला इथून त्याचं सेंटर दिसणार नाही, पण अजून बरीचशी आत आहे, दिसतं आहे आम्हाला ते. आणि आता समुद्र पण तुम्ही बघू शकता बऱ्यापैकी उजाडलं आहे, त्यामुळे तर आता आपण पोचलो आहोत इकडे. आता तुम्ही बघू शकता दुसरी रापण ओढत आहेत. याला पण आता अर्धा तासच लागणार आहे. होय होय. नाव काय तुमचा? राजेंद्र काशीनाथ आचरेकर. तकडेवर आचरेकरच होते त्या रापणीवर. संदीप आचरेकर. हा, का तुमच्या कंपनीचं नाव काय? पेडणेकर. आता इथून तुम्हाला दिसत असेल कुणकेश्वरचं मंदिर. इथून थोडं लांब होतं, आता इथून जवळ आहे. इथून चालत चालत पण जाऊ शकतो आपण कुणकेश्वर मंदिरापर्यंत. इकडे रापण ओढत आहेत. कुणकेश्वरला बरेचदा येऊन गेलो मी, पण एवढ्या लांब पहिल्यांदाच आलो. आणि इथून जे काय दिसतोय निसर्ग तो वेगळाच आहे. आणि रापणीचा यावेळेचा अनुभव तर खूपच भारी होता. मी फक्त ऐकण्यात होती रापण म्हणजे काय असतं, पण आज बघायला मिळाली. तरी पेडणेकर कंपनीची रापण आहे. आणि जाळं आता तुम्ही बघू शकता बाहेर आलं आहे, पण अजून बरंच आत आहे. ते 20-25 मिनटं तरी जातील बाहेर यायला. आणि आपल्याला कळेल किती मासे आले आहेत. आणि नंतर आपण तिकडे पण जाऊ, त्यांच्या जाळ्यात किती मासे आले आहेत ते बघायला. हे बघा जाळं बाहेर आलेलं आहे. थोडा वेळ थांबावं लागेल आपल्याला. आता पाण्यात ते पुढे पुढे पोहत गेले आहेत, बघायला मासे कितीचे मिळाले आहेत ते. अजून ओढायचंच काम चालू आहे. अजून एक माणूस तिथून गेलाय त्या टोकातून पुढे पुढे. आता जाळं बऱ्यापैकी वर ओढून झालं आहे. आता मासे बघूया आपण काय काय मिळत आहेत ते. कुठला तरी मासा अडकलाय. सुरमई पण आहे. इथून तर मला काय दिसत नाही आहे.
दिसेल आपल्याला काय काय मिळतं आहे. खूप मजा येते बघायला, पहिल्यांदाच हे सगळं बघायला मिळतं. सुरमई खाल्ली आहे पण कशी पकडतात ते पहिल्यांदा बघतोय. हो, एक कुठला तरी मासा मला दिसला आहे. खाली ह्या काय काय जेवढा पहिले पाठी ओढून द्या. जेवढ्या आता लवकर ओढतील तेवढे मासे मिळतील लवकर, नाही तर इथून पळण्याचे पण चान्सेस. बांगडो मासे वाटतं जास्त नाही मिळाले. हां, पाठी ओढून हे बघा. बघ गाडी वाढून बाबू वड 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 पालायत राहू. हे बघा, एक वाघूळ आहे. उडी नाही, ते फेकलं. एक फक्त वाघूळ मिळालेलं ते त्यांनी बाहेर टाकलं आणि आता इथे मासे दिसत आहेत आपल्याला. जास्त मासे नाही आहेत. मासे मिळालेत बऱ्यापैकी, मला वाटतं खूपच कमी मिळाले. होती रे केवढी होती वर्षून ह्या गेला होय, माकुल मासा आहे. बाकी बहिणी मासो कसलो घ्या ना घेऊ तो. तर आपण टाकू हात लावलं. होती एवढी एवढी होती. तर आता तुम्ही बघितलं माकुल, वाघूळ, बांगडा आणि सुरमई. सुरमई तर नाही मिळाली, सुरमई होती पण गेली ती. आणि आता इथे मुशी आणली आहे त्यांनी, ती बघा. म्हणजे असे बऱ्यापैकी मासे मिळाले आहेत. आता पुढच्या रापणीला काय काय मिळालं ते आपण बघूया जाऊ. तर आता आपण ही दुसरी रापण होती ती पण ओढून झाली आहे. मासे पण वाटतं बहुतेक त्यांनी काढले आहेत. काय नाही ह्या रापणीत वाटतं काहीच मिळालं नाही आहे. तिकडे थोडेफार फार मासे मिळाले आहेत त्या रापणीला, पण या रापणीत काहीच नाही मिळालं. असं असतं, कधी कधी मिळतात मासे, कधी कधी असंच जावं लागतं. तकडे मिळाले, माकुल मिळाली एवढी. इकडे आता एवढेच मासे मिळाले. सगळी माकुलच आहेत याच्यात का सगळी माकुल. अरे हो, तर एवढे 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 आहेत मोठे. आज काय काय गावला? काय लावायची नुसती माकुल लावायची. 5-6 किलो माकुल होईल, बाकी मासा नाही. आता परत आता लावले तर संध्याकाळी त्याची सांगू शकत नाही. मासे गावले याच्यामध्ये कोण लावले आणि त्याला गावल्याचं लावणार, त्याचं लावणार नाही. तिकडे सुरमई विरमई होती पण ती वाटतं पळाली. सुरमई मुशी वगैरे होती. हो, मुशी एकच होती, सुरमई पण एकच होती. हां
बाकी किरकोळ सगळे खाजाडीवरती असलेले बारीक मासे त्याच्यावर हां चालले तर थांबू शकता. महाकुलभर मोठे मोठे होते आणि बाकी बारीक सारीक सगळा होता. हा बाय कसमाट, ते का आम्ही कसमाट म्हणतो. हम्म. आमचं तर काहीच नाही, एवढंच आहे. हम्म. त्या जागेवर आपण एवढा वेळ मेहनत करून एवढाच. हा एवढी एवढी मेहनत आहे बघा कशी करतात. हम्म. इथं जाळं ओढायचं काम करतात आता हे गुंडावून तसंच ठेवणार ते आणि पुन्हा संध्याकाळी जी आपण ते टाकणार आहेत तेव्हा ते पुन्हा समुद्रात घेऊन जाणार. खूप मेहनतीचं काम आहे. आताच तुम्ही बघितलं त्या तिकडच्या रापणीला बऱ्यापैकी तरी मासा मिळाला, इथे काहीच नाही मिळालं. मग सांगायचं बघा. आता या इकडच्या रापणीत फक्त महाकुल मासा मिळाला आणि आता ह्या छोट्या छोट्या ज्या होड्या आहेत त्या पण गेलेला मासे पकडायला. तर त्यांना काय काय मिळालं ते बघूया. या बघा हे एक खयचो मासो रे? आणि पुढे काय ह्या त्या छोट्या छोट्या होड्या आहेत. तिकडे पुढे 2 होड्या आहेत, त्यांना पण मासे मिळाले आहेत. हां होडीवाल्यांना मासे मिळाले आणि रापणीत एवढे काय मासे मिळाले नाहीत, म्हणजे मासेच मिळाले नाहीत असं समजा. जी पहिली रापण ज्यांनी टाकलेली लब्धे कंपनी, त्यांचा आम्ही नंबर घेऊन ठेवला आहे. पुढे कधी आम्हाला संधी मिळाली तर आम्ही त्यांच्याबरोबर होडीने समुद्रात पण जाणार आहे. तर आपण कशी लावतात हे सगळं तुम्हाला तेव्हा दाखवलं जाईल. आणि आता काय बांगडे हे हा माझ्याकडे आता इथे बांगडा मासा मिळाला आहे. सगळे बांगडेच आहेत. बाकी काय नाही बोलतो नाही समुद्रात येणार तो आम्ही आणणार. आमच्या हातात काय नाही. बरोबर ताजे ताजे मासे. 100 रुपयाचा आमचा आणि 50 किती हवे? 50 बाद झाले. आज एकाच वेळा खावतो. आता ती काय करू घरात नाही संध्याकाळी एवढे मिळाले आज. 50 किलो एवढे 100 रुपयात मासे. ताजी ते भारी लागतात. मोठे कुणी एक तो बातो काय तो मुको ना काय अरे त्याला बोल तरी मुको बोलत का तुमच्याला बोलत नाही. दांडेला तो दांडेला भातो तो आमचो मामाचा तो कायम हो जवळजवळ वर्षात 365 दिवसातले 250 दिवस माझ्यावर असतात. हां देते बोलो हा बोलत नाही बघा. एवढी जाडी अजून बाकी आहे आणि मासे यायचे बाकी राहतात. कायच नाही ना आपल्या गाठी जो तो ऐला तो पाहतो तुमचो तो भाया बी झालो तो ओळख जाकीत नाही झाला रे काय मासे रापणीला आले. हो काय काय गावला हो? खयचे मासे ते? खडकी मासे हम्म? खडकी मासे शूटिंग करून यायचं ना मग सकाळी होडीवर तो घेऊन गेला असतं. किती वाजता जातात सकाळी? 5 वाजता म्हणजे 4 वाजता निघतं. 3 वाजता येवा सकाळी. हां 3-3:30ला येऊ.
हे जिवंत दाखवा ना. काय ना हो. तर आता आम्ही जायला निघालो आहे आणि आम्ही पण फक्त 100 रुपयाचेच मासे घेतले आहेत कारण की उद्या मासे खायला नाही आहेत व उद्या गावी सप्ताह आहे ज्यासाठी मी इथे आलो आहे मुंबईवरून. त्यामुळे मासे तर कोण खाणार नाही आहे म्हणून आजच्या पुरता तेवढे घेतले आहेत. 100 रुपयाचे तरी बरेच मिळालेत आम्हाला मासे. इथूनच आपण सकाळी गेलेलो. हा इथे समुद्र आहे ते तिकडे त्या होडींमधून आपण मासे घेतले. आजचा जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. असेच आम्ही नवीन नवीन व्हिडिओ देण्याचा तुम्हाला प्रयत्न करू. तोपर्यंत बाय बाय.